नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माने, आपल्या कोकणकर स्वप्नील या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। पाठीमागे पाहताय तुम्ही, तर मी आज माझ्या गावी म्हणजे भुईबावडा या गावी आहे। तर भुईबावड्यातली सर्वात उंच ठिकाण, भुईबावड्या गावचं सर्वात उंच ठिकाण जे आहे त्या ठिकाणी आपण आता भेट देणार आहोत। खूप जण या ठिकाणी येतात, येऊन गेलेले आहेत आणि पुढे येत राहतील अशी सर्वांची आपुलकीची आणि सर्वांची आवडते हे जागा आहे किंवा ठिकाण आहे। तिथे आपण आज पावसातून त्याचं रूप कसं दिसतंय ते पाहणार आहोत। बघा किती शांतगार वारा सुटला आहे आणि वातावरणही पूर्ण हिरवं हिरवंगार दिसतं आहे सगळीकडे पहा आहे। अशा ठिकाणी आपण जाणार आहोत। खूप जणांचे जिवाळे या ठिकाणी जपले गेलेले आहेत, खूप जणांच्या आठवणी इथे आहेत। उन्हाळा असून दे, पावसाळा असून दे, प्रत्येक वेळी ते लोक इथे येत असतात। गावचे प्रत्येक मस्त असेल, प्रत्येकजण आपल्या ठिकाणी येतो आणि या विरंगुळ्यासाठी हा येत असतो। तर अशा ठिकाणी आपण भेट देणार। हिरवगार आहे सर्वकडे आणि अंगाला झोंबणारा शांतगार वारा आणि आभाळाशी स्पर्धा करणारे उंच उंच कडे टेकड्या आणि समोरच धुक्यात गुडूप झालेला गगनगड आपल्याला दिसतोय। पूर्ण अर्धाही धुक्यामध्ये गुडूप झालाय हा गगनगड आहे आणि पाहू शकता तुम्ही जिकडे नजर जाईल तिकडे पूर्ण हिरवगार दिसतं आहे आपल्याला। हे आहे ऋतूची कमाल, ज्यावेळी निसर्ग कूस बदलतो त्यावेळी निसर्गामध्ये असे परिवर्तन होते। उन्हाळ्यामध्ये पाहायला गेलो तर याचं एक वेगळंच रूप असतं आणि आता पावसाळ्यामध्ये पाहाल तर याचं विलोभनीय दृश्य आपल्याला पाहायला मिळतं। हे पहा, तर चला आपण जाऊया त्या ठिकाणी। तर चला आपण जायचं आहे त्या ठिकाणी, पावसाळी ट्रेकसुद्धा आपण म्हणू शकतो। आपल्या सर्व भुईबावड्या गावातील लोकांचं आवडतं ठिकाण, जिथून आपल्या पूर्ण गावाचं दर्शन घडतं अशी भुईबावड्या गावची सर्वात उंच ठिकाण किंवा उंच जागा अशा ठिकाणी आपण आलेलो आहे। सर्व गावाचं विहंगम दृश्य पाहू शकतो। हे पहा,
इकडे समोर जो धुक्यात हरवलेला आहे आहे गगनगड। गगनगडाचा आपण विलोभनीय दृश्य पाहू शकतो। जंगलामधून वाट काढत जाणार हा रस्ता किती सुंदर दिसतोय पहा। आणि हा धुक्यात हरवलेला भुईबावडा घाट, भुईबावडाचं घाटाचं दृश्यसुद्धा पावसाळ्यामध्ये विलोभनीय असतं। त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत। पूर्ण परिसर पाहून घ्या तुम्ही। अजूनही आपण पूर्ण वरती गेलेलो नाही तरीसुद्धा आपल्याला एकदम अप्रतिम असं दृश्य दिसत आहे। चला आपण वरती जाऊया। खडी चढाई आहे पाहे, सर्वात उंच जागा म्हणून प्रसिद्ध आहे भुईबावड्यामध्ये। खूप लोक उन्हाळा असू दे पावसाळा असू दे सर्व ऋतूमध्ये या ठिकाणी त्याला भेटी देतात। ये पहा किती उंच ठिकाण आहे। वाऱ्याचा जोर एवढा आहे तुम्ही पाहू शकता। झाडाची पानं किती वेगाने हलत आहेत। तर चला पहिल्यांदा तुम्हाला मी रवळनाथ मंदिराचा कळस दाखवतो इथून, नंतर आपण मग गावाचं दृश्य पाहूया। सर्वात उंच जागा आहे भुईबावड्यातली, इथून पूर्ण गावाचं दर्शन आपण घेऊ शकतो। करवीर नगरीतून मध्ये कोल्हापूरमधून कोकणात उतरण्याचा मुख्य घाट रस्ता म्हणजे भुईबावडा घाट। आणि भुईबावड्या घाटात उतरल्यावर पहिलं स्वागत जर कुठलं गाव करत असेल तर ते भुईबावडा गाव, म्हणजे कोकणात येणाऱ्याचं पहिलं स्वागत भुईबावड्या गाव करतं। पाहू शकताय समोरही तुम्ही डोंगर उतारावर शेती केलेली आहे। आपण पुढे जाऊया इकडे। तर मित्रांनो, मी आता आमच्या गावच्या सर्वात उंच अशा ठिकाणी उभा आहे की जिथून पूर्ण गावाचं दर्शन एकाच वेळी घेऊ शकतो। त्याचप्रमाणे आमची जी चार मंदिरं आहेत गावामध्ये, रवळनाथ मंदिर, गांगो मंदिर, विठ्ठल मंदिर तसेच दत्त मंदिर, या सर्वांचे कळसाचं दर्शन या एकाच ठिकाणाहून होते। तसेच ज्या गावामधून वाहणाऱ्या नद्या आहेत त्या नद्यांचं आणि पूर्ण गावाचं दर्शन या ठिकाणाहून आपण घेऊ शकतो। पाहू शकताय तुम्ही भुईबावडा गावातील सर्वात उंच असं ठिकाण किंवा उंच अशी जागा ते आपण आलेलो आहोत। हे पहा हे जे समोर आहे, हे जे दिसते हे प्रवेशद्वार आहे आपल्या रवळनाथ मंदिराचं। आणि हा रवळनाथ मंदिराचा कळस इथे समोर, हे पहा पाहू शकता तुम्ही। त्याच्याच पुढे समोर गेला की इकडे दत्त मंदिराचा कळस आपल्याला दिसतो। त्याच्याही तिथून पुढे आलो की आपल्याला विठ्ठल मंदिर तसेच गांगो रवळनाथ मंदिराचा कळस आणि आपली हायस्कूल जी आहे आदर्श विद्या मंदिर हायस्कूल ते सुद्धा आपल्या इथून दृष्टीस पडते। पाहू शकताय तुम्ही विलोभनीय असे दृश्य आहे।
पाऊस पडल्यानंतर याचं रूप अगदी पूर्ण पालटून गेलेलं असतं. जिकडे पहावे तिकडे पूर्ण म्हणजे पूर्ण ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळते. बघा, पाहू शकता तुम्ही. आणि अनेक प्रकारचे वृक्ष वनस्पती या पावसाळ्यामध्ये रुजून येत असतात. त्याचप्रमाणे इथून नदीसुद्धा आपण पाहू शकतो. हे पहा, घाटातून वाहत येणारी नदी किंवा गडातून वाहत येणारी नदी म्हणून त्याचं नाव गड नदी असे पडलेलं आहे. हे पहा, पाहू शकताय तुम्ही पुन्हा एकदा गगनगड पूर्ण धुक्यामध्ये गुडूप झालेलं आहे. किती सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, पूर्णतः गुडूप झालेलं आहे, आपल्याला दिसतही नाही गड. म्हणजे आपणही पाहू शकतो की पावसाळ्यामध्ये इथलं दृश्य अगदी चेरापुंजीसारखं झालेलं असतं. हे पहा, घाट तर पूर्णतः ढगांमध्ये आच्छादला गेलेला आहे. आणि जिकडे आपली नजर जाते तिकडे पूर्णतः ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळते. तरी आहे आम्ही आमच्या गावातील सर्वात उंच ठिकाण किंवा उंच जागा. इथून पूर्ण भुईबावडा गावाचे इथून दर्शन आम्ही घेऊ शकतो. उंच अशी जागा. हे पहा, डोंगर उतारावर वसलेली घरे आणि त्याच्या बाजूला असलेली शेती, किती विलोभनीय दृश्य दिसतंय.